श्री स्वामी समर्थ अभिनंदन। देव तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी खूप उत्सुक आहे, पाहून दुर्लक्ष करू नका। आज ब्रह्मांड तुम्हाला ही आनंदाची बातमी द्यायला तयार आहे। लवकरच ह्याला स्वीकार करा। स्वीकार करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका। माझ्या मुला, आज तुला एक विशेष सकारात्मक ऊर्जा मिळणार आहे आणि तुला अनेक मोठे चमत्कार पाहायला मिळणार आहेत। माझ्या बाळा, मी तुझ्यासाठी एक योजना तयार केली आहे, तुझ्यावर लक्ष ठेवून आहे आणि तुझे सर्व दुःख दूर करणार आहे। हा संदेश शेवटपर्यंत ऐक। तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट मध्ये माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाइप करा। भाग्यवंत ठराल। माझ्या मुला, जे कोणी हा संदेश भक्तीने पाहतील, ऐकतील, त्यांच्या जीवनातून आजच सर्व प्रकारचे दुःख कायमचे निघून जाईल। तू हा संदेश ऐकत आहेस पण अजूनही तुझा ह्यावर पूर्ण विश्वास नाही आहे। तुझ्या मनामध्ये अनेक प्रश्न पुन्हा पुन्हा निर्माण होत आहेत, त्यामुळे तुला या मेसेजवर पूर्ण विश्वास नाही। पण माझ्या बाळा, तुला हा मेसेज अजून वाचावा लागेल, कारण हा मेसेज तुझा विश्वास अजून दृढ करेल। कारण या संदेशाद्वारे तुझ्याकडून काही असे कार्य घडले जातील ज्याच्याने तुझा विश्वास अजून दृढ होईल। आज हा संदेश तुमच्या बद्दल आहे। तुम्हाला स्वतःला ओळखावं लागेल आणि माझ्यावर स्वतःचे ओझे टाकावे लागेल। विश्वास असल्यास या संदेशामध्ये पुढे जाण्याआधी हा संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा। माझ्या बाळा, तू साधारण व्यक्ती नाही आहेस। जेव्हा वेळ येईल तेव्हा तुम्हाला तुमच्या शक्तीची जाणीव होईल। मग तुम्ही तुमच्यासाठी ही शक्ती जागृत करू शकाल। या दैवी शक्ती तुम्हाला तुमच्या जन्मापासूनच मिळालेले आहेत। तुम्हाला फक्त तुमच्या स्वतःमध्ये ती शोधण्याची गरज आहे। या शक्ती तुम्ही तुमच्या वाईटाविरुद्ध वापरू शकाल। या शक्ती तुमचं मन मजबूत करतील। जेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा तू संकटात असलेल्या लोकांना मदत करण्यास सक्षम असशील, तर त्यांचे मदत करायला मागे पुढे पाहू नकोस। संकटात असलेल्यांना नक्कीच मार्ग दाखव, त्यांना मदत कर, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस आणि मला तुझ्याकडून ही अपेक्षा आहे। ही अपेक्षा कधीच मोडू नकोस। या जगात सर्व वाईट लोकांशी लढण्याचं बळ तुम्हाला माझ्याकडून प्राप्त झाले आहे। तुम्ही या समाजाचे रक्षक व्हाल आणि त्या सर्व लोकांचे प्रिय व्हाल। माझ्या मुला, तुझा जन्म एका विशेष हेतूसाठी झाला आहे। तुम्हाला या जगाचे पुत्र म्हणतील। उद्या तुम्हाला माहित होण्यापूर्वी सकाळी तुमच्यासाठी एक चमत्कार असेल, पण आज मी तुम्हाला नवीन गोष्टी शिकवू शकतो। जे मी सांगत आहे ते तुम्ही अंमलात आणलं तर तुमचे येणारे दिवस चमत्काराने भरलेले असतील। तुम्ही जात असलेल्या परिस्थितीबद्दल आणि मदतीबद्दल मला बोलायचे आहे। अव्वाने तुम्हाला माझ्या हृदयाच्या जवळ आणत आहे। मी तुम्हाला माझ्या प्रतिमेत सामावून घेत आहे। देव म्हणतो तुमचे जीवन वाईट नाही। दुःखाचं डोंगर तुमच्या आयुष्यातून काढून टाका। मी तुम्हाला विजय वचन देत आहे, त्यावर विश्वास ठेवा।
सैतानाला तुम्हाला खाली आणू देऊ नका। उठा आणि लढत राहा, मी तुमच्या पाठीशी आहे। देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला अडथळे आणि परीक्षांचा सामना करावा लागतो तेव्हा तो शुद्ध आनंदाचा विचार करा, कारण जेव्हा तुमच्या विश्वासाची चाचणी घेतली जाते तेव्हा ते तुम्हाला माझ्याशी अधिक घनिष्ठ नाते संबंध विकसित करण्याच्या स्थितीत ठेवते। तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल। हे तुम्हाला आज देवाची देण्याची इच्छा आहे। होय, देव तुम्हाला ओळखतो, देव तुमचे ऐकतो, देव तुमच्यावर प्रेम करतो, देव तुमच्यासाठी आहे। तुम्ही धन्य आहात। तुमचे देवावरती विश्वास असल्यास देव महान आहे, माझे देवावर विश्वास आहे असे टाइप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा। तुम्ही कदाचित कठीण काळात असाल, परंतु नेगेटिव्ह एनर्जी तुमच्याशी तेव्हाच लढते जेव्हा तिला माहित असते की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे। हार मानू नका, लढत रहा, विजय तुमचाच असेल। मी जाणतो आहे तुम्ही खूप थकलेले आहात, तुमच्यासाठी परिस्थिती खूप अवघड जात आहे, पण तुम्हाला हे माहित असले पाहिजे की मी तुम्हाला कधीही अशा परिस्थितीत ठेवत नाही ज्याला तुम्ही हाताळू शकणार नाही। देव तुमच्या सर्व प्रार्थना ऐकतो आणि हे वाचणाऱ्या प्रत्येकाला आशीर्वाद देतो। मला तुमच्या योजना सांगा आणि तुम्ही प्रयत्न करा, मी त्याला यश नक्कीच देईल। लक्षात ठेवा, नियोजन केल्याप्रमाणे दिसणार नाही, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून काम केले तर तुमच्या अपेक्षापेक्षा जास्त तुम्हाला मिळेल। हे जीवन मी तुम्हाला दिलेली भेट वस्तू आहे आणि तुम्ही हे जीवन कसं जगता हे तुम्ही मला दिलेली भेट वस्तू आहे। तुझ्याकडून झालेल्या चुकाबद्दल जेव्हा तुला वाईट वाटले तेव्हाच मी तुला माफ केले आहे। ज्या चुका तुझ्याकडून झाल्या आहेत त्यांना पुन्हा पाणी देणे बंद कर, कारण त्या चुका तुझ्या मार्गावर अडथळा निर्माण करत आहे। हीच खरी वेळ आहे जीवनात एक नवीन अध्यायाला सुरुवात करण्याची। ही वेळ संधी गमावू नकोस, कारण मी तुझ्या सोबत आहे। विजय आपलाच असेल, हाच तुला माझा आशीर्वाद। हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद।